नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमाज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचे सार। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी घेतले आहे। 2 मोठे टोमॅटो कापून मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत। त्याची आपण प्युरी बनवणार आहोत। त्यानंतर जिरे मोहरी, 2 हिरवी मिरचीचे मोठे तुकडे करून घेतले आहेत। 2 टेबलस्पून ओलं नारळ किसून घेतला आहे। 1 पिंच हिंग, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि 2 वाळलेल्या सुक्या लाल मिरच्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं जी आपल्याला फोडणीसाठी वापरायची आहेत। चला तर आता आपण तयारी करूया। इथे मी मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो घेतले आहेत। त्यानंतर त्यात मी टाकत आहे हिरवी मिरचीचे तुकडे। हिरवी मिरची घेतली किंवा नाही घेतली तरी चालेल तुमच्या आवडीनुसार। त्यानंतर मी 1 छोटा चमचा जिरे घेतले आहेत आणि जे आपण ओलं नारळ खिसून घेतलं आहे ते मी इथेच वापरत आहे। मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला या सर्व एकत्र करून त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे। पाणी घालायचं नाही आहे कारण टोमॅटोचं पाणी असतं, त्यामुळे पाणी न घालता याला मिक्सरवरून फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे। इथे तुम्ही हवं असेल तर किंचित थोडंसं मीठ वापरलं तरी चालेल। चला आता आपण टोमॅटोचे सार बनवायची सुरुवात करूया। आता इथे मी एक पॅन घेतला आहे। त्यामध्ये आपण जी नारळाची आणि टोमॅटोची प्युरी बनवली होती ती काढून घेऊया। त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। 2 टोमॅटोसाठी मी 2 कप पाणी घेतले आहे कारण माझे टोमॅटो थोडेसे मोठे पण होते आणि मला थोडंसं पातळ पण सार हवा आहे, त्यामुळं मी 2 कप पाणी घेतले आहे। पाणी तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता। त्यानंतर आपण इथे मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट घेतलं आहे। मी ही काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे मी इथं, साधं तिखट नाही आहे कारण आधी आपण हिरवी मिरची पण वापरली आहे, त्यामुळे मी खूप कमी काश्मीरी मिरची टाकली आहे, ती फक्त रंग येण्यासाठी। त्यानंतर आपण हे टोमॅटोचे सार व्यवस्थित उकळून घेणार आहोत। मिक्स करून चांगले 5 ते 7 मिनिट उकळायचे आहे, त्यामुळे टोमॅटो आणि नारळाची चव एकजीव होईल आणि ते व्यवस्थित शिजूनही निघेल। उकळून झाल्यानंतर आपण त्याला बाजूला काढून झाकण लावून ठेवणार आहोत, त्यामुळे त्याचा जो फ्लेवर किंवा जी चव होते ती अजून एनहान्स होते। त्यानंतर आपण दुसरीकडे तडक्याची तयारी करूया। तडका देण्यासाठी मी इथे एक छोटं पॅन घेतलं आहे। त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल वापरणार आहे। तेल तुम्ही कमी घेतलं तरी चालेल, तर मी थोडंसं तेल घेतलं आहे। त्यानंतर तेल तापलं की आपण जिरे मोहरी टाकणार आहोत। जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी लाल मिरच्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत ते टाकणार आहे। ते टाकून झाले की मी कढीपत्त्याची पानं जी धुवून स्वच्छ घेतली आहेत ती टाकणार आहे। हे सर्व परतून झाले की आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यामध्ये चिमटभर हिंग आणि चिमटभर हळद टाकून घेणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि हे तडका आपण आपल्या टोमॅटोच्या सारवरती टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून परत एकदा झाकण लावून ठेवणार आहोत, त्यामुळे या तडक्याची जो फ्लेवर असतो तो टोमॅटोच्या सारमध्ये उतरेल। एक 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत आणि आपला गरम गरम टोमॅटो सार तयार असेल। हा टोमॅटोचा सार गरम गरम भातासोबत खूप छान लागतो। नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।